अरे यूथ काँग्रेस आता तुमच्याकडे वस्ती आहे ना महिला बाकी कोणत्या लोकांना खबर आहे रोडार एक रोडार Don't even step inside the church. Don't even step inside the church of all the आतलाईन दाखवूया मी सांग आतलाईन दाखवूया वय साहेब गेली जाय तुमका आणि पोलीस आहे ते कोण टेररिस्ट आहे ना द वे यू ओके लॉज मध्ये तुमका सारखी लॉज होशी